कसा जब तमाशा दीरान जोड़का यमीन कुलंब वस्त्र लंब दीरान जोड़का मातची जाड याराना गुरी नु बुगनी गिबा बागुमत गुलू मुकबर दीरान जो वो प्रीत जड़गिया वो प्रीत जड़गिया जाना न पीजनी वही कुरंजुरो को धर्मान पीजनी
यारानची कथा सोबाळ शुद्ध बार वर्ष गमाचा काही पोय कटोळा चिप जखमी जखमी जाऊन कांदान कधी रजऊ जानांच का चरण शुरी दे कलित जनावर जमागाचे इश्क गटा होता